फ्रेंड्स, खूप छान फुल एन्जॉय हॉलिडेज म्हणजे खूप छान अशी सुट्टी निसर्गरम्य वातावरणात घालवली आहे. बघू शकता आपण सकाळचं वातावरण आहे, सगळीकडं धुकं पडलंय, हिरवं हिरवंगार सगळीकडे दिसतंय बघा. नारळाची झाडं, छान असं धुकं सगळीकडं पसरले. कोंबड्याचं आरवणं ऐकू शकता आपण. ही माझी बहीण छाया, किती सुंदर ही बघा दुसरी बहीण निसर्गरम्य वातावरण. अंजू डोंगराच्या आणि कडेला ही मुलगी अनुजा. आज आम्ही छान बहीण असा माझी डिश राहते. बनवणार आहोत. तिच्याकडे मिसळ 2 दिवस पनीर सुट्टीसाठी चिली. गेली होती. खूप बघूया दिवस झाले आपण. बोलवत होती. म्हटलं आता दिवाळी झाली आहे, निवांत जाऊया सगळ्यांमध्ये, छान असं वेळ घालवूया. कारण काय होत माहेर म्हटलं की वेगळाच आनंद आहे. लांब पकड. हा माहिती आहे तुम्हाला पण, माहेरी जायचं म्हणजे किती छान वाटतं. बस